अशा कर्मचाऱ्यांमुळे पोलिसांची विश्वासार्हता लोप पावत असून प्रतिमा मलिन होत असल्याचा प्रकार बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा घडलाय. वाहतूक पोलिसांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. गेल्या 2 दिवसांपासून दुचाकी वाहन चालकांवर कारवाईच्या माध्यमातून पैशांची चिरीमिरी करणारा 2 वाहतूक पोलिसांचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये एक पुरुष आणि एक महिला पोलीस असून हे दोन्ही पोलीस कर्मचारी खामगाव शहर पोलीस स्टेशन मध्ये कार्यरत आहे. सदर व्हिडिओ हा 13 जुलै रोजी काढण्यात आला असल्याचे समोर आले आहे. शहर पोलीस स्टेशनच्या महिला वाहतूक पोलीस कर्मचारी यांनी दुचाकीवर 3 तरुण जात असताना वाहनावर कारवाई करत असताना 200 रुपयांची पावती देऊन 2000 रुपये एक तिसऱ्या व्यक्तीच्या मध्यस्थीने घेत असताना ही कारवाई झालेल्या तरुणाने आपल्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढल्याचे सांगण्यात येत आहे. एकंदरीत अशा काही भ्रष्ट कर्मचाऱ्यांमुळे पोलीस खात्याची प्रतिमा मलिन होत आहे. त्यामुळे जिल्ह्यात नवीन रुजू झालेले पोलीस अधीक्षक या कर्मचाऱ्यांवर कारवाई करून लोप पावत झालेली प्रतिमा सुधारतील का हे पाहणे महत्वाचे असणार आहे. तशा पद्धतीची मागणी देखील सामाजिक कार्यकर्ते व सजग नागरिकांकडून होत आहे. एमसी न्यूज करता सिनियर करस्पॉन्डंट संदीप वानखडे खामगाव. या ठिकाणी खामगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध रीतीची वाहतूक सुरू आहे. त्याच प्रमाणामध्ये अवैध या ठिकाणी प्रवासी वाहतूक चालू आहे, जुगाड चालू आहेत, दारूचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विक्री होत आहे. वडली मटक्यासारखे असे अवैध धंदे या शहरामध्ये चालू असताना मात्र कुठल्याच प्रकारचं पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही. गेल्या 8 दिवसाच्या अगोदर या ठिकाणी एक प्रकार घडला. एका वकिलाच्या मुलाला चक्क एक रेती वाहतूक जे करणारं जो गाडी होती त्या गाडीने उडवलं. तो मुलगा आज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. त्या रेती वाहतुकाच्या विरोधामध्ये तक्रार केली असताना सुद्धा त्याच्यावर कुठल्याच प्रकारची या ठिकाणी कारवाई झाली नाही. पण मात्र या ठिकाणी पोलीस प्रशासन वाहतुकीच्या नावावर सामान्य माणसाकडून 200 रुपयाची पावती घेऊन त्यांना 2000 रुपयाचा दंड वसूल करत आहे. आजचा जो प्रकार घडला हा आजचा प्रकार चक्क पोलीस स्टेशनमध्ये घडलेला आहे. आणि हा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे हा व्हिडिओ चक्क जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी बघावं. आणि जी आज या ठिकाणी पोलीस प्रशासनाची जी काही प्रतिमा आहे ही जनतेच्या नजरेमध्ये मलिन होत आहे. आणि ही मलिन होऊ नये म्हणून अशा जिल्हा पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांनी या ठिकाणी अशा जे काही पोलीस प्रशासनातले कर्मचारी आहेत त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून या ठिकाणी जनतेला योग्य न्याय मिळेल. आणि अन्यथा हे होत नसेल तर मात्र मग पोलीस प्रशासनाला जनतेच्या रोषाच्या सामोरे जावं लागेल. अशा प्रकारचं या ठिकाणी जनतेच्या रक्षकच जनतेचे जर भक्षक बनले तर सामान्य माणसानं न्याय कुणाकडे मागावा, दाद कुणाकडे मागावा, हा आमचा या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना आमचा प्रश्न आहे. पाचशे देऊन टाका सांगतो तुम्ही. पाचशे देऊन टाका, मी देऊन देतो तुम्हाला पाहतो, तुम्हाला देतो सांगतो तुम्ही. बरोबर कमी करायची हो ना. आता ते घेतली ते उतरून गेले नाही काय म्हणतात, उतरली का आता उतरून गेले ते दाखवण्यात म्हणलं तू उतरून गेली. तू मला बोलला नाही मला पण लहान भाऊ.